नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। उन्हाळ्यात हायड्रेट राहण्यासाठी उत्कृष्ट पर्याय म्हणजे घरोघरी आवर्जून बनवले जाणारे कैरीचे पन्ह। वाढत्या उष्माघातामुळे उन्हाळ्यात शरीरासाठी भरपूर प्रमाणात विटामिन ए, सी, फायबर, पोट साफ होण्यासाठी तसेच उष्णता निरोधक, रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यात, डोळ्यासाठी, त्वचेसाठी, कॅन्सर व डायबिटीस पेशंटसाठी एक उत्कृष्ट पर्याय म्हणजे कैरीचे पन्ह। तर कसली वाट पाहता, चला बनवूयात। इकडे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे, तसेच साखर, जिरे पूड, जायफळ वेलची पावडर, मीठ आणि बडीशेप घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। सगळ्यात आधी आपण कैरीचे देठाजवळील भाग कट करून घेणार आहोत, कारण यामध्ये कैरीची लस असते, त्यामुळे पन्हाला कडवटपणा तसेच तोंड देखील येऊ शकते। अजून एक स्लाइस मी कट करून घेते, त्याचे कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजेल। आता कैरी स्वच्छ मीठ लावून धुवून एका टोपात मी घेतलेली आहे। त्यात मीठ व अर्ध्यापर्यंत भिजेल कैरी असे 2 ग्लास पाणी घालूयात। कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्या घेऊन आपण कैरी शिजवून घेणार आहोत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका स्टीलच्या भांड्यात कैरी नरम शिजवून होईपर्यंत ठेवू शकता। त्यानंतर इकडे थोडं थंड झाल्यावर आपण कैरीची साल काढून घेणार आहोत। कैरीची सालाचा वापर तुम्ही चटणीसाठी देखील करू शकता। चमच्याने किंवा सुरीने अशी कैरीची सालीचा आपण पल्प काढून घेणार आहोत। तसेच बाट्याला लागलेला गर सुद्धा असं चमच्याने काढून घ्यायचा। हे बघा, असं सगळं काढून घेतलेलं आहे। आता आपण हा पल्प मिक्सरमध्ये एक 5 ते 10 सेकंद फिरवून घेणार आहोत। जास्त बारीक पातळ पेस्ट करू नका, पण थोडं दाट घट्टसर असेल तर पियायला मजा येते। साखर घालून फिरवून घेऊयात। हे बघा, आता आपण हे पेस्ट शिजवताना उरलेल्या पाण्यात मिक्स करून घेणार आहोत। या पाण्यात मी थोडं कैरीच्या शिऱ्या पल्प असे न वाटता ठेवलेल्या आहेत। त्या पिताना अशा दाताखाली आल्या की खूप छान लागतात। आता यात जिरे पूड, जायफळ वेलची पावडर तसेच बडीशेप घालून चांगलं ढवळून घेऊयात। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंड सुद्धा सर्व करू शकता। तसेच हे 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता।
इकडे मी काळं मीठ व चाट मसाला घेतलेला आहे. ग्लासच्या वरच्या भागाला थोडं पाणी लावून असं प्लेटवर गोल फिरवायचं. हे बघा, मस्त लगेच चिटकतं. यामुळे पिताना मस्त टेस्ट लागते. आता यात पन्ह घालूयात. आता मगाशी कट केलेली कैरीची स्लाइस आपण इथे अशी लावणार आहोत. तर मंडळी, तयार आहे मस्त कैरीचे पन्ह. तुम्हाला पण नक्की आवडेल. आता कसली वाट पाहता? अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी लवकर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.